नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक खास तिरंगा स्क्रंची जो 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बनवलेला आहे. चला तर ही सुंदरशी स्क्रंची बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी आपल्याला हे 3 रंग लागणार आहेत जे आपल्या झेंड्यामध्ये असतात. हा भगवा, हा पांढरा आणि हा हिरवा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे 4 नंबरचं क्रोशा हुक, हे रबर, कात्री आणि ही डार्निंग नीडल. सर्वात आधी हिरवा रंग घेऊया आणि याला या रबरवर जोडून घेऊया. इथे मी जोडून घेतलाय. यानंतर यावर 3 चैन करूया. 1 2 3. या 3 चैन हा एक डबल क्रोशे मोजायचा आहे. यानंतर यावर डबल क्रोशे करूया. यानंतर पुन्हा डबल क्रोशे करूया. यानंतर पुन्हा डबल क्रोशे करूया. तर याप्रमाणे पूर्ण रबर वरती आपल्याला डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. करून घेऊया, मग दाखवते. इथे मी डबल क्रोशे करून घेतलेले आहेत. यानंतर पहिल्या 3 चैनच्या वरच्या चैन वरती स्लिप स्टिच करूया आणि धागा कट करून घेऊया. इथे आपला पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. यानंतर हा पांढरा धागा घेऊया आणि कोणत्याही चैन वरती जोडून घ्यायचा आहे. यानंतर यावर 3 चैन करूया. या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर याच लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करूया. तर इथे 3 डबल क्रोशेचा एक क्लस्टर तयार केलाय. यानंतर पुढच्या लूप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया. 1 2 3. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे. 1 2 3. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 3 डबल क्रोशेचा एक क्लस्टर बनवून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत येऊया, मग दाखवते. शेवटी आलेलो आहोत. शेवटी पहिल्या 3 चैनच्या वरच्या चैन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि धागा कट करून घेऊया. इथे आपला दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. यानंतर हा भगवा धागा घेऊया आणि यावर जोडून घेऊया. कुठेही जोडलं तरीही चालेल. यानंतर यावर 3 चैन करूया. 1 2 आणि 3. 3 चैन केल्या. पुन्हा आपल्याला सेम क्लस्टर करायचा. तर या पहिल्या त्याच लूप मध्ये हा दुसरा डबल क्रोशे. पहिल्या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर दुसरा डबल क्रोशे. पुन्हा त्याच लूप मध्ये अजून एक डबल क्रोशे. याप्रमाणे 3 डबल क्रोशेचा एक क्लस्टर करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे करूया. करताना या दोऱ्यावर विणत जायचं आहे, म्हणजे आपली फिनिशिंगही लगेच होईल. यानंतर पुढचा डबल क्रोशे करूया. हा दुसरा आणि हा तिसरा. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 3 डबल क्रोशेचा एक क्लस्टर करून घ्यायचा आहे. राऊंड पूर्ण करून घेऊया, मग दाखवूया. शेवटी आलेलो आहोत आपण. शेवटी स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. ही तिरंगा स्क्रंची तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.